नवमी आज आहे अश्विन षष्ठी। शारदीय नवरात्रातील आजची ही 6वी माळ आहे आणि आज आपण अश्विन षष्ठी शारदीय नवरात्र व्रत स्पेशल बटाट्याचा उपवासाचा परोठा बनवणार आहोत। जर तुम्हाला पण हा नवरात्र व्रत स्पेशल बटाटा परोठा तुम्हाला जर शिकायचा असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूअस पहा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा। मी भारतातील पुणे जिल्ह्याचे तृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले यूट्यूब चॅनल @तृप्ती मिरे कुकिंग ब्लॉगिंगवरती। सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते। आज आहे 9 ऑक्टोबर 2024, बुधवार आहे। आज शारदीय नवरात्रातील आजची ही 6वी माळ आहे आणि तसेच आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना विश यू मेनी मेनी हॅपी रिटर्न्स ऑफ द डे। त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या 2024 मधल्या शारदीय नवरात्र व्रत स्पेशल कुकिंग व्हिडिओला आपण सुरुवात करूयात। इथे उपवासाच्या भाजणीचं पीठ घेतलेलं आहे 1 कप, त्यामध्ये चवीसाठी मीठ घातलेलं आहे, 1 उकडलेला बटाटा, हिरवी मिरची अद्रकची पेस्ट, तसेच शेंगदाण्याचा कूट बटाटा, हा उकडलेला बटाटा आपल्याला ह्याच्यामध्ये खिसून घ्यायचा आहे। अशा पद्धतीने आपण हा बटाटा खिसून घेतलेला आहे। आता हे सर्व जे जिन्नस आहेत ना हे सर्व एकत्रित करून विदाऊट पाण्याने पहिल्यांदा मळून घ्यायचे आहेत। आपण जो उकडलेला बटाटा ह्याच्यामध्ये घातलेला आहे ना, हा उकडलेला बटाटाच ह्या सर्व पिठाला एकजीव करून बाइंडिंगचं काम करून घेतो, त्यामुळे प्रथमतः ह्याच्यामध्ये पाणी ॲड करण्याची काही गरज नाही आहे। अगदी शेवटी आपल्याला ह्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी ह्याच्यामध्ये घालून हे पीठ चांगलं असं परोठ्याचं मळून घ्यायचं आहे। तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असे स्वादिष्ट रेसिपी शिकायची असतील तर आपले यूट्यूब चॅनल @तृप्ती मिरे कुकिंग ब्लॉगिंगला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा। तर अशा पद्धतीने आपण हे सर्व जिन्नस एकत्रित करून असं एकजीव करून घेतलेलं आहे, मळून घेतलेलं आहे। आता यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालून छान असं परोठ्याचं हे पीठ मळून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने आपण हे बटाट्याचं परोठ्याचं पीठ असं चांगलं मळून घेतलेलं आहे। आता थोडंसं वरतून तूप घालून पुन्हा हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे। अशा पद्धतीने आपले हे उपवासाच्या परोठ्याचं पीठ चांगलं असं मळून झालेलं आहे। आता या परोठ्याच्या पिठामधला छोटासा असा उंडा काढून घ्यायचा आहे, तो गोल करायचा आहे आणि पिठीसाठी इथे आपल्याला उपवासाची जी भाजणी आहे ही उपवासाचीच भाजणीचीच पिठीचा उपयोग करायचा आहे इथे। आता या परोठ्याच्या उंड्याला पिठीमध्ये कोट करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने हा गोल असा आपण जशी पोळी लाटतो त्या पद्धतीने हा परोठा गोल लाटून घ्यायचा आहे। अशा पद्धतीने आपण हा बटाट्याचा परोठा गोल असा लाटून घेतलेला आहे। इथे ऑलरेडी पहिलाच मी तवा तापत ठेवलेला आहे। जेव्हा आपण परोठा तयार करायला घेतला ना त्याच वेळेस तवा तापत ठेवलेला होता गॅसवरती, तवा चांगला तापलेला आहे। आता त्यावरती साईडनी असं तूप सोडायचं आहे आणि हा बटाट्याचा परोठा आहे ना उपवासाचा हा भाजायचा आहे दोन्ही साईडनी। एका साईडनी हा आपला बटाट्याचा परोठा भाजलेला आहे थोडासा असा, आता आपण ह्याला पलटी करत आहोत। पहा अशा पद्धतीने आपला हा एका साईडने थोडासाच असा हा बटाट्याचा परोठा भाजला गेलेला आहे। आता दुसऱ्या साईडनी पण या बटाट्या परोठ्याला चांगला असं भाजून घ्यायचा आहे। दुसऱ्या साईडनी पण आपला हा बटाट्याचा परोठा चांगला असा भाजला गेलेला आहे। आता आपण ह्या परोठ्याला पलटी करूयात। आता ह्याच्यावरती वरतून आहे ना थोडंसं असं तूप सोडायचं आणि दुसऱ्या साईडनीसुद्धा पुन्हा हा परोठा चांगला असा भाजून घ्यायचा आहे। अशा पद्धतीने आपण हा एका साईडने परोठा भाजून घेतला आहे, दुसऱ्या साईडने पण चांगला असा परोठा हा भाजलेला आहे। आता ह्याच्यावरती पण तूप सोडून भाजून घ्यायचा आहे हा परोठा। अशा पद्धतीने दोन्ही साईडनी छान असा हा परोठा बटाट्याचा भाजून घ्यायचा आहे आणि मग तो एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि गरम गरम असं सर्व्ह करायचं आहे। आहा, मस्तच असा हा परोठा दोन्ही साईडनी मस्त असा भाजलेला आहे। आता आपण पहा प्लेटमध्ये काढलेला आहे। ह्याच पद्धतीने दुसरा पण परोठा आपण करून घेऊया। व्हाईट फॅमिली, मस्त असे हे आपले उपवासाचे बटाटा परोठे तयार झालेले आहेत। आता आपण हे सर्व्ह करायला घेऊया। आपण आता हे उपवासाचे बटाटा परोठे छान असे राजगिऱ्याच्या भाजीसोबत त्याच्यासोबत दही आणि त्यावरती मस्त अशी झणझणीत
मिरचीची चटणी आणि गोडाचा पदार्थ आंबा बर्फी। हा हा क्या बात है, मस्तच आजचा हा आपला फराळाचा बेत झालेला आहे। तर वाईटी फॅमिली कसा वाटला तुम्हाला आजचा हा आपला अश्विन षष्ठी नवरात्र स्पेशल बनवलेला हा उपवासाचा बटाटा परोठा आवडला का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा। मला कमेंट करून कळवण्याआधी नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने हा उपवासाचा बटाटा परोठा तुम्ही बनवून पहा, तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांनाही याचा स्वाद घ्यायला द्या। आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आजचा आपला 2024 शारदीय नवरात्र स्पेशल कुकिंग व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते। वाईटी फॅमिली तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असेल तर आपले यूट्यूब चॅनल @ तृप्ती मिरे कुकिंग अँड ब्लॉगिंगला लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा। सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील आणि यांचा स्वादही घ्यायला मिळेल। धन्यवाद, हॅव अ गुड डे। भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये। तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ रहा।